श्री विठ्ठल। दशावतार जनक श्री विठ्ठल। भक्तासाठी देव अवतार धरी, कृपाळू श्री हरी साच खरा। तो हा महाराज चंद्रभागी तीरी, उभा विटेवरी पांडुरंग। ब्रह्मयाचे वेद चोरी शंखासूर, मत्स्य अवतार तया लागी। समुद्र मंथनी मंदार बुडाला, कूर्मरूप झाला तये वेळी। हिरण्याक्षे धरा नेतारसा तळा, वराह रूपे त्याला वधियेले। प्रल्हादासी पिता गांजिनाना परी, स्तंभी नरहरी प्रगटला। देवकाजी झाला वामन भूतळी, बळीसी पाताळी घातियेला। भूमिभार झाला क्षत्रियांचे कुळ, केलेसे निर्मूळ परशुरामे। सीतेची या काजा रावण मर्दिला, सूर्यवंशी झाला रामचंद्र। गोकुळी जन्मला श्रीकृष्ण आठवा, होनी पांडवा साह्यकारी। व्रतभंगासाठी बौद्ध अवतार, झाला दिगंबर अवनीये। कलंकी अवतार होणार श्रीहरी, तेव्हा पृथ्वीवरी तृण न उरे। नामा म्हणे तुझे अनंत अवतार, तेथे मी पामर काय वर्णू। प्रथम अवतारी देव मत्स्य झाले सागरी, वधोनी शंखासुर वैरी आणिले वेद। कूर्म अवतारी सावरिली सृष्टी, वराह द्विज निहटी धरणी धरू। प्रल्हाद कैवारा स्तंभा भीतरी, बळी बंधन हरी प्रगट झाला। रेणुकानंदन द्विज कुळ पाळन, त्र्यंबक भंजन रघुनाथ। गोकुळी अवतारू 16 सहस्रवरू, आपण योगेश्वरू बौद्ध रूपी। अवतारू वदतसेवरू, नाम या दातारू केशिराज। देवा तू प्रथम गर्भवास भोगीसी, सागरी जळचरू मत्स्य झालासी। कमठ पाठी नसंडी कैसी, कुर्मे कासाविसी केले तुझा। अपवित्र नाम आदी वराह, याहुनी थोर कुर्म कासव। अर्ध सावज अर्ध मानव, हे भवभाव कर्माचे। खुजेपणे बळीस पाताळी घातले, तिने कर्मे तयाचे द्वार रक्षिले। पितयाचे वचने मातेसी वधिले, ते कर्म जडले परशुरामा। श्रीरामा झाल्या आपदा बहुता, कर्मे भोगविले अंतरली सीता। भालुका तीर्थी वधिले अवचिता, नाम अच्युता
तुझ झाले। ऐसा कष्टी होऊनी बौद्ध राहिलासी, तू कलंकिया लोका मारीसी। आपुल्या दोषासाठी आणि का दंडीसी, निष्कळंक होसी नारायणा। ऐसा तू बहुता दोषी बांधिलासी, पुढिलाची जन्मे अवगतोसी। विष्णुदास नाम म्हणे ऋषिकेशी, तुझी भीड कायसी स्वामी आहो। मीन रूप झाला प्रथम तो हरी, ज्याचा चराचरी वास होता। मार्कंडेया लागी दाखविली माया, वटपत्रितया रूपासी हो। बाळ मुकुंदाने स्वरूप दाविता, श्वासोच्छ्वास घेता 14 कल्प। पाहुनिया माया अंतरी माला, घाबरा तो झाला ऋषिराज। आश्वासून तया दाखविली माया, धन्य देवराया नामा म्हणे। श्री विठ्ठल। मागील एक अभंग पुढील काही अभंगाची पुनरावृत्ती झालेली आहे। मत्स्य कच्छ क्रोड मृगते खुजट, जेथुनी प्रगट झाली रूपे। तेची ब्रह्म उभे भिवरेच्या तीरी, हात कटावरी ठेवूनिया। मातृघाती हिंडे वनी जोरडत, चोर जार घात करी दुष्ट। दिगंबर अश्वारूढ खड्गधारी, पृथ्वीचा जो करी ग्रास एक। नामा म्हणे मुंगी आदि ब्रह्मवरी, नाना अवतारी एकलाचे। उदकी बुडता क्षिती तारियली, भूते सारियली दाढेवरी। अद्यापि तू होसी ऐसा ऋषिकेशी, धरुनी मारिसी बळीवंत। नामा म्हणे धन्य अघटित करणी, दाढेसी धरुनी वराह तू। प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार, भक्त राजेश्वर म्हणताती। जळी स्थळे आहे सर्वा ठाई हरी, प्रत्यक्ष तू न्याहाळी स्तंभा माझी। ऐकताची वाणी क्रोधासी चढला, खंग तो काढिला कोशातून। तये काळी हाक मारिली प्रचंड, फोडिले ब्रह्मांड नरसिंहे। धरुनिया दैत्य वेगी मांडीवरी, नखाने तो चिरी पोट त्याचे। जय जयकार झाला ब्रह्मादी पातला, इंद्रादिक आला देवासहित। करुनिया स्तुती देव शांत विला, प्रल्हाद चो झाला पूर्ण भक्त। नामया हो झाली माय बाप भेटी, लाभ उठा उठी आनंदाचा। बळीराजा दैत्य बहुत मातला, संपत्ती हरिल्या देवांचिया। तया काळी जे जे देव आठविती, प्रार्थना करीती देव देवा। तया काळी तुआ आदिती उदरी, अवतार धारी बटू झाला।
छळुनिया बळी पाताळी घातला, आपण राहिला तया द्वारी, देव देवपदी बैसवुनी सारे, राखीतसे द्वार नामा म्हणे। मारवया राजे ब्राह्मणाचे घरी, रेणुका उदरी अवतार, करुनिया पृथ्वी निक्षत्रिय बहुवेळा, दान ते सकळा विप्रा दिली, खुंटविला चिरंजीव अद्यापि तो आहे, आत्मरूपी पाहे निजानंदी, दाशरथी रामा समागम झाला, तेने एक बाण दिला म्हणे नामा, दशरथ राजा संतान ते नाही, म्हणून या पाही ऋषेश्वरी, करुणी विनंती पुत्रेष्टी हे केली, पुरोडाश भक्षिली पत्नियांनी, तपाच्या सामर्थ्ये पुत्रचार झाले, अविनाश आले अवतारासी, रघुपती रामे पूर्ण मुसावले, चैतन्य प्रगटले कौसल्येसी, तेने केली ख्याती राक्षस मारिले, राम राज्य केले त्रैलोक्यात, नामा म्हणे मज नाम गुड आहे, त्या लागी तू पाहे विचारुनी। श्रीकृष्ण लीलामृत बाणताची गोडी, कथेची परवडी आवडती, तयाचा विस्तार तोची बोलविता, आहे सर्व सत्ता त्याचे हाती, तेथे मी पामर काय बोलवाणी, दिसे केविलवाणी संता पुढे, म्हणून विस्तार आटोपिला नाही, वेदासी ते नाही पुरते ठावे, नामा म्हणे नामे आठवावतार, पूर्ण ब्रह्म साचार कृष्ण रूप, मध्ये झाले मौन देव निज ध्यानी, बौद्धते म्हणोनी नावे रूप, पाखांडे बहुत कली माझी झाली, वर्णाश्रम सकळी बुडविले, पापाची राशी जळतील नामी, निश्चय हरिनामी नामा म्हणे, कलीची ये अंती होणार कलंकी, मारिल म्लेच्छकी घोड्यावरी, करील धर्माची उभारील गुढी, कृतयुगा प्रौढी तोची करी, तोवरी साधन हरिनाम कीर्ती, संतांची संगती नामा म्हणे, होशी भक्तांचा कोवसा तुझी, ब्रीदे ऋषिकेशा, निवविले सायासा, कृपा सिंधू मुरारी, अंबऋषी कारणे, 10 वेळ गर्भवासा येणे, अवतार धरिला नारायणे, गजापूर नगरी,
अंदुरायाच्या घरी बाळ जळसेनाच्या कुमरी मत्स्यरूप अवतार धरी वेदहरण कैवारी नारायण विद्यापुर नगरी अंधरू राजा राज्य करी श्रिया देवी त्या सुंदरी उदरी कुमरु जन्मला पृथ्वी रसातळवटी जाता थोर आंदोळली सृष्टी धावण्या धावले जग जेठी धरा पृष्ठी सावरिली मर्गजपुरी पुरपती हिरण्याक्ष चक्रवर्ती अग्नि असे जनवंती घरी बाळ वराह त्रिदश देव श्रिया चाडा हिरण्याक्ष वधिला गाढा भूगोल धरुनिया दाढा केला निवाडा स्वर्गीचा कर्पूरपुर पाटण हरिभक्तीचे हे स्थान सत्यादेवी प्रियानंदन उदरी नृसिंह जन्मला पित्या पुत्रा झाली कळी स्तंभी प्रगटला तये वेळी असुर मारिला करकमळी भक्त प्रल्हाद रक्षिला कश्यप नंदन वर्धन कोवळा दशाचा वामन खुजट रूप धरुण महेंद्रपुरीसी आला दाने तपे व्रते बळी तोही घातला पाताळी अद्यापि राहिला जवळी चरणातळी पद देऊनी रेणापुरी देवी रेणुका लाधली जमदग्निस देखा तिचे उदरी विश्वतारका परशुराम जन्मला असुरी वधियेली माया म्हणे धावे पुत्र राया अवचित पातला धावया सहस्रार्जुन मारिला अयोध्या नाम नगरी जन्म कौसल्ये उदरी देवभक्तांचा कैवारी दशरथ नंदन राघव राम त्रैलोकी वीर दारुण तेणे वधियेला रावण चिरंजीव पद देऊन राज्य विभीषण स्थापिला मथुरा नामे नगरी वसुदेव देवकी उदरी कृष्ण आठवा अवतारी लीला विग्रही जन्मले कंस चाणूर मर्दिले विमळार्जुन उन्मळिले सप्तगर्भाचे सूड घेतले रक्षिले गाई गोपाळा बौद्ध श्रीवत्साच्या घरी जन्म शांभवीच्या उदरी राजा कांतीये नगरी निरंतर रूपे राहिला ध्यान मुद्रा मांडुनिया वस्त्रे शस्त्रे त्यजुनिया राहिला पय निरंजनिया भक्तिभाव ओळखे तो कल्की जसरायाचा पुत्र सावित्री देवीचा कुमार
शंभला पुरी करील अवतार, दाही रूपे प्रगटला, ऐसा अमूर्त मूर्ती विटेवर, उभा राहिला निरंतर, विष्णुदास नामयाचा दातार, वर विठ्ठल पंढरीये. श्री विठ्ठल कली प्रभाव. ऐका कलियुगाचा धर्म, पुत्र सांगे पितयास काम, ब्राह्मण त्यजिती ब्रह्मकर्म, ऐसे वर्तमान मांडले, माया बहिणी दवडिती, स्त्रिया पुली आणवेती, ऐका ऐका नवलगती, अगा श्रीपती पर्येसी, भार्या न करीती पतीची सेवा, नाही कवना धर्माचा हेवा, वर्ततसे पापाचा ठेवा, अगा केशवा पर्येसी, अरे वैराग्याच्या घराच्या रू, आणि संन्यासा मोह थोरू, संता बहुत अहंकारू, रुसणे न लगे कोणाशी, झाला कलीचा प्रवेशू, आम्हा नामाचा विश्वासू, हृदयी ऋषिकेशू, विष्णुदास नामा म्हणे. ऐका कलियुगीचा आचार, क्रिया भ्रष्ट झाले नर, मंचकावरी बैसे राणी, माता वाहतसे पाणी, स्त्रियेसी अलंकार भूषण, माता वळीतसे शेण, स्त्रियेसी पाटावाची साडी, माता नेसे चिंध्या लुगडी, सासू सासऱ्या योग्य मान, माय बापान घाली अन्न, साली सासवा आवडती, बहीण भावा तोंडी माती, स्त्रियेसी एकांत गोडी, मातेसी म्हणे रांडवेडी, म्हणे विष्णुदास नामा, ऐसा कलियुगीचा महिमा. काही सांगोनी गेले वचना, कृष्ण उपदेशी पंडुनंदना, येथे राहता पाविजे बंधना, थोर वर्तमान कलियुगी, ये कली माझारी, पुत्र पित्याचे वैरी, घरची माता होय कामारी, पुरुषाते नारी अव्हेरिती, न येती वृक्षा फळे आटती धेनु, न पिके मही न वर्षे घनु, या परी आटेल सकळ जनु, ऐसे जगत जीवनु बोलिले, आणि कैक वर्तेल अपवित्र, ब्राह्मण सांडितील वेद मंत्र, आचार सांडूनी होती शूद्र, ऐसे अपवित्र कलियुगी, थोर वर्तमान पडेल काळू, चहुवर्णांचा होईल एकची मेळू, कोणी कोणाचा न धरिती विटाळू, मग गोपाळू निघते झाले, आता वेळोवेळा सांगू किती, मोडला धर्म झाली प्रवृत्ती,
विष्णुदास नामा येतो काकुळती, कैसेनी करू भक्ती पंढरी राया। गृहस्थ बैसला ओसरीवरी, गृहस्वामिनी स्वयंपाक करी, तव मार्गस्थ ब्राह्मण आला द्वारी, अन्न द्यावे स्वामिया, पडली कुऱ्हाड कपाळी, रागे सूप चाटू आफळी, जळत काष्टाते हाती कवळी, जैसे आसाळी गरजतसे, ब्राह्मणे घेतले धरणी, तव बाईलेसी गेला शरण, म्हणे माझ्या ग्रासातून ग्रास देणे, लज्जा राखणे आजीची, मग म्हणे ओ बाईल, कैचा आलासे बैल, तुझ सारिखा असेल, बैलासी बैल सोयी रे, गृहस्थे धरोनी वेणी, तिने शेंडीस हात घालोनी, अंग जूट होऊनी, बाईल हुमण्या मारीतसे, त्याचे मागे सुटली शेंडी, सवेची धरिला से अंडी, पडिली असे मुरकुंडी, तोंडीच्या तोंडी मारितसे, शेजारी व्याही होता तो धावला, येताची तोंडावरी मारिला, चौकीचा दात पडिला, केला बोचिरा व्याही तो, आधीच व्याही होते रोडके, आणि हानितला ठाणवईच्या बुडके, निथळत निथळत बोडके, घेऊनी सुडके पुसितसे, तिकडून धावला मेहुणा, तोही पाडिला उताणा, केला तिने घोळाना, तया मेहुण्याचा, ब्राह्मणाकडे दात रगडी, तव ब्राह्मण हळूहळू पाय काढी, ओल्या धोतराची घडी, पळता वेंगडी वळतसे, ऐसा ओलांडीला दारवंटा, तव धाविनली पाटो वाटा, शिण घालून हानिल्या बरोटा, कोठे थोट्या पळशील, ऐसा कलियुगी स्त्रियांचा विचार, एक बुडविती बेताळीस नर, एक दाविती स्वर्गीचे द्वार, नामा निरंतर विनवितसे, पाप्या नावडे संत संगती, लोभिया नावडे उदार वृत्ती, व्यभिचारिणी नावडे पती, नावडे ज्योती उजियेडा, चांदणे नावडे तया चोरा, सद्बुद्धी नावडे रांडपोरा, सावधान नावडे तया हेरा, सत्य कुचरा नावडे, तीर्थ नावडे तया दुष्टा, न्याय नावडे सत्य नष्टा, कणव नावडे तया पापिष्ठा, अभिमान नष्टा न सांडवे, भक्ती नावडे तया खळा, पुण्य नावडे तया चांडाळा, देखत देखत जन आंधळा, कार्य घन निळा विसरले ते, पारखी नावडे खोट्याला,
स्नान नावडे तया विटाळा, सुसंग नावडे नाठाळा, न्याय तंटाला नावडे, धर्म नावडे तया कृपणा, शुद्धी नावडे दुर्जना, कर्म नावडे अब्राह्मणा, ऐसी दुष्ट वासना पापिया ते, नाम नावडे तया नष्ट भक्ता, वृत्त नावडे तया सर्वथा, नावडे भजन कैची कथा, नाही पतिव्रता कलियुगी, ऐसा आला कलीचा प्रवेश, धरा नामाचा विश्वास, जीवी धरा ऋषिकेश, विष्णुदास नामा म्हणे, जन्मासी येवोनी जाहालो मी चाटा, गेलो होतो हाटा पंढरीये, गुंडगे करी, बैसलो द्वारी पंढरीये, शनिवारी पुंडलिका पाशी, चंद्रभागेशी स्नान केलिये, आदित्यवारी करी पद्माळे, कळी काळा नभिये त्याचे निबळिये, सोमवारी वेणू नादीच्या हाटा, जातसे चाटा उभवोनी गुढिये, विष्णुदास नामयाने उभवोनी गुढी, विकलिसे प्रौढी केशी राजये। श्री विठ्ठल। प्रारब्ध गती कृष्ण सहाय पांडवासी, ते भोगिती नष्ट चर्यासी, सहाय्य केले हरिहरासी, प्रारब्ध कोणासी टळेना, ऐसी प्रारब्धाची ठेव, झाले भिक्षुक पांडव, राज्य घोडे भाग्य सर्व, सांडियेला ठाव प्रारब्धे, शरीर संचिता अधीन, धर्मराज हिंडेवन, कर्मे बुडाला रावण, आणि दुर्योधन प्रारब्धे, अभिमानी शिशुपाळ, कृष्ण हस्ते झाला काळ, यादव निमाले सकळ, केले निर्मूळ प्रारब्धे, कर्मरेखा रेटळेना, बाण लागला जगजीवना, कृष्णे सांडिल्या गोपांगना, हे नारायणा प्रारब्ध, कामबुद्धीचे सुख, अतिमानिती ते मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे, हरिश्चंद्र तारामती, घोर जन्मांतर भोगिती, नळराव पुरुषार्थी, तयाच्या विपत्ती प्रारब्धे, पतिव्रता सुशीळ, दमयंती पाये पोळे, ऐसे अनिवार कपाळ, भोगी दुष्काळ प्रारब्धे, ऐसी अनिवार जन्मांतरे, राज्य सांडिले रघुवीरे, सवे मिळवूनी वानरे, फिरवी दिगांतरे प्रारब्धे,
फिरत असता काय झाले, पुढे प्रारब्ध ओढवले, जानकीस राक्षसे नेले, कष्ट भोगविले प्रारब्धे, कर्मा अधीन शरीर, पूर्ण ब्रह्म रामचंद्र, रघुपती विष्णूचा अवतार, पाठी जन्मांतर नामा म्हणे, नव जावे तेथे लागे जाणे, न करावे तेची लागे करणे, न बोलावे त्यासी लागे बोलणे, पडे मागणे नेदितया, कृष्णे देवकी उदरा येणे, कंसा त्यागोनी गोकुळासी जाणे, तेथे नंदाच्या गायी राखणे, संगती असणे गोवळ्यांच्या, राम वानरांची सेवा करी, पांडव किंकर विराटा घरी, हरिश्चंद्र डोंबा घरी पायकी करी, हे अपूर्व परियेसा, रुद्रे अंजनी उदरा येणे, रामाची सेवा वानरपणे, प्रसंग पडे तैसे वर्तने, रुसणे न लगे कवणासी, स्वामीने सेवकाची सेवा करणे, नुपेक्षी कदन्न भक्षणे, म्हणून अहंकार न धरणे, विषम संसार अरे जना, अवचट घडविती तुझिया भावा, घोर विस्मय होतो माझिया जीवा, विष्णुदास नामा विनवी केशवा, देवा तू करीसी ते बरवे, सगुण समान भजती अंतरी, सर्वभूतांतरी असेक, पहा कोळियांची काय सांगू कीर्ती, विद्याभ्यासी ती मूर्ती पुढे, द्रौपदीचे घरी होते उपवासी, देठही लाविती अकस्मात, नामा म्हणे मुख्य प्रारब्ध कारण, पांडुरंगा विण गती नाही, झाला कासा वीस बाण लागताची, प्रारब्धाची गती चुकवेना चुकता ते जाण, कर्मरेखा क्रियमाण, बाणे पश्चाताप अर्जुनाचे मनी, शस्त्रचक्र पाणी धरीन मी, नामा म्हणे धरू ऐसे याचे संगा, तारू पांडुरंगा उभा असे, काय सांगो कर्मभोग, लिंगपात शिवाचे, याच सुखे ब्रह्मामुख, उभा नख छेदिला, सुचिस्मंत पंडुपुत्र, भिक्षापात्र हिंडती, नामा म्हणे कर्मरेखा, देवादिका चुकेना, हरिश्चंद्र राजा होता सत्वगुणी, वाहतसे पाणी डोंबा घरी, सत्यपतिव्रता तारामती राणी, राहिली भोगोनी काया क्लेश, भरते ऐकता मातेचे वचन,
श्रीराम दर्शन कैसे घडे, माता पिता सर्व अव्हेरी जनक, नामा म्हणे भाक प्रारब्ध हे। नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई। श्री विठ्ठल रूपकात्मक उपदेश शेत। संसार शेत सुलभ थोर, भूमी वाहिली नवही द्वारे, पाचही आवते मिळवून तेथे, जुंपी येली दोन्ही ढोरे, उखिते करी येती जाती, भारी नव्हती कोणी स्थिरे, बुनादी शेत वाहिले ते काय सांगू अपार रे, संसार शेत करी कारे, आल्या देहाची आला हे परी, भक्ती उंच माळा उभा राहुनी, हरिनाम सो करी रे, हरिश्चंद्र राजा सात्विक भला, तेने वाहो केला, सत्व नांगर त्रिगुण तिफणी, निर्वाण कुळव धरीला, भक्ती कुरीवरी उभा राहुनिया, बहुत भाग्य पिकला, खळे दाणे तेने दिधले ब्राह्मण, युगायुगी तरला रे, शिराळ शेटी कुळवाडी मोठा, बहु सोशियल्या वेठी, आलिया गेलिया जेव विभक्ता, देतो थोर सृष्टी, भला भला म्हणोनी जगे वाखाणीला, देव आला त्याचे भेटी, मुक्ती शेत तया इनाम दिधला, ठाव दिला वैकुंठी, रावणाचे शेत चवदा, चाहूर दाटल्या दुर्बुद्धी पेढी, गर्व अहंकार दाट खुंट झाडे, शेत आले तेने पडी, कर्मकांड किडा मुळी जो बैसला, बीज गेले तेने ओढी, बटकर बाणांगी जो शेकला, तोही झाला देशधडी रे, अवघी कुळवाडी कौरवे केली, नाटोपेची दुर्योधन, अर्ध वाटे करी धर्म दुराविला, शेतासी नाही रक्षण, अधर्म टोळी शेत जे खादले, बीज गेले चौपट होऊन, हरिभक्ती विना फलकट झाले, न जोडे कृष्ण निधान रे, पाचही पांडवी नवाट काढिले वाहिले, अद्वैत वन, निरंजन वन शेत जे पिकले, आपण कृष्ण रक्षण, द्रौपदी सुंदरी डाहो राजो केला, दुर्वासा दिधले भोजन, अनंत खंडी सांजे जे पिकली, जोडले कृष्ण निधान रे, ज्ञानदेव चांगदेव वटेश्वर, निवृत्ती मुक्ताई सोपान दास, परसा भागवत सावता सालया रसाळ, चोखा मुधेश, जनमित्र नागा गोरा दामा कुर्मदास, इतुके शेत करी त्यांचा वाटे करी, नामा विष्णुदास रे, याहो क्षेत्र केले झुंपिली आऊ ते, 18 धान्य तेथे पेरिली, मेघ श्याम मेघ वर्षे सर्वाधारी,
बीज विटेवरी सासिन्नले, जगाचे जीवन पंढरी पिकली, चराया सोकली भूते जाणा, घालून या माळा रक्षी कळी काळा, काय कली मळा संसाराची, पापासों करणे भक्ती हे गुंफण, भूस सांडी कण विचिताती, वेदशास्त्र ऐसे बोल बोलविता, गुढ वेगळिता लाभ होती, नामा म्हणे स्वामी विठ्ठल सुकाळ, अन्न ब्रह्म फळ त्रिभुवनी, तुझ्या माझ्या शेता नाही पेंडवळा, दाविला डोळा पांडुरंगा, कल्पनेची पेंडी पाप कुंदा काढी, काशा देश धडी लावियेल्या, त्रिगुण तिफणी धरोनी सूत्रधारी, वेद बैलचारी जुंपियले, अनाथाचे शेत प्रेमाचा ओलावा, शेत राखे देवा पांडुरंगा, ब्रह्मनाम बीज बांधोनी या ओटी, पेरी दाटो दाटी नामदेव, चालती कुळवाडी नटके, उपके घेतली सेनाके, 4 वर्षे पिकले निके, त्यांचे कण साचले, पुढे एक निपाणिक पडिले, त्या कणाचे द्रव्य साचले, कृपणाचे घर भरिले, वंचक झाला भक्तासी, स्त्रिया बाळा खाऊने दी, धर्म न करीच त्रिशुद्धी, डोईस बांधली से चिंधी, खांदी रकटे ठिगळांचे, त्या द्रव्याचे करी कळांतर लेखा, सजगाणीस देई रुका, रुक्यास घेई पैका, 8 दिवसांच्या बोला, सवाई दिडी दुनी, अकर्ताच घरी आणी, तो न भजे चक्रपाणी, पाप दुनी होतसे, तव एक अतीत घरासी आला, बाईलीने त्यासी स्वयंपाक केला, तव आपण उठून जागला, झडकरी आला द्वारासी, कोणे दाखविले माझे घर, त्यावरी घेईन जहर, कोठे गेला सुना मोगर, अरगळा कोणे काढिली, ऐसा तो ब्राह्मण चढफडत गेला, आपण परतोन माघारा आला, धावून घाव हाणीतला, डोई फोडिली बायलेची, कैसी केली बोहरी, बोज नाही तुझे घरी, नागविले या पोरी, 3 वेळा खाताती, ऐसी गजबज ऐकोन, शेजारी आला धावोन, त्यासी हाती धरोन, गृहाभितरी हिंडविला, त्यासी बैसावया दिला पिढा, तो स्वयंपाक आणूनी पुढा, पहा हो बाईलेचा धाडसा केवडा, ऐका तुम्ही
दादोजी। ऐसी पूर्ण 11 वर्षे भरली, 12 वर्षांची सावली पडली, या रीतीने गुजराण झाली। तव अग्नी लागला गृहासी, शेतातून कुळवाडे केली चोरी, पाणी निघाले पेवा भितरी, सुनेने घालून घेतले विहिरी। ऐसे परी नागवलो, ऐसे जे नर असती, ते जन्मोजन्मी नागवती, त्यांची न चुके याता याती, विष्णुदास म्हणे नामा। करीन म्हणसी व्यापार, नाम चोखट करी अक्षर, देवा तुझा मी व्यापारी, सेवा करीन नाना परी। धर्म खरडा केला जमा, खर्च घातला पूर्वकर्मा, दोन्ही रोज नामे महिन्याचे, एकादशी द्वादशी पोत्याचे, सेवेची घडली शिल्लक बाकी, भरत हुजुरात नेटकी, नामयाने मोह जवाब दिला, तो वैकुंठी सरता केला। आम्ही देह केले दुकान, तेथे साठविले ब्रह्मज्ञान, एके खेपे लाभ पै झाला, आम्हा पंढरीनाथ भेटला। पुण्य सत्वाची केली तागडी, ब्रह्म तुकून बांधली पुडी, तुझा दास मी वाणिया भला, नामा केशव चरणी विनटला। कपटाचे कुपथ्य झाले तुझे पोटी, स्मरावा जग जेठी कृपाळू तो, नाम औषध घ्यावे, नाम औषध घ्यावे, संतांचे लागावे समागमी, त्यापाशी औषध आहे नानाविध, रामकृष्ण गोविंद म्हणते वाचे। पुत्र स्नेहे कैसा अजामेळ स्मरला, तेने तो उद्धरला क्षण मात्रे, राम राम म्हणता तारिली कुंटिणी, वैकुंठ भुवनी तये वासू, तेची हे औषध प्रल्हादे घेतले, ते तू घे उगले म्हणे नामा। आम्ही परीट चोखट शुद्ध केले खटनट, बोध साबण लावून ठाई, डाग उडविला पाही, शांती शिळेवरी धुतले, ज्ञानगंगे निर्मळ झाले। परब्रह्म होऊनी ठेलो, नामा म्हणे सुखरूप झालो। बांधिले राहीना, वैरले खाईना, दवडिले जाईना, जाणते हो तया खुंटाना दावे, सौरसे बांधावे, कशाने करावे ओढाळे हो। तया नेत्रवापाय तिन्ही एक पाहे, न देखावे ते ठाय देखताहे। नामा म्हणे श्रुती विचारावे ज्ञानी, केशवाचे नयनी
उतरला. श्री विठ्ठल. घोंगडे पाटोळा तिमला रे, मजवरी घाली कांबळे. आषाढ मासीचा रे, कैसा शीतळ वारा. वर्ष तो मेहुला रे, कैसा शीतळ धारा. झिरमिर झिरमिर रे, कैसा वर्ष तो मेघू. जाळीचे घोंगडे बा, मजवर घाली सेऊ. प्रेमाचे भरते गा, कैसा महापूर आला. नामया विष्णुदास केशवराजे मिनला. घोंगडे हे नव्हे धडूत पै माझे, पांघुरता ओझे होत असे. घे आपुले घोंगडे देई माझा पावा, अजूनी का केशवा चाळविसी. विष्णुदास नामा केशवा विनवी, अहिक्य परत्र नाही चाड मज. 84 लक्ष जन्म हिंडता, घोंगडे अनंता जर्जर झाले. जेथे जाय तेथे तुटची हे पडे. मुद्दल न घडे काय करू, संचित आटले व्यवसाय खुंटले. म्हणून ठाकिले द्वार तुझे, नामा म्हणे विठोबा. जरी होशी जाणता, तरी ह्या बोला उचिता प्रेम देई. औट हात घोंगडे दिधले हरी, पांघरलो नाही धणीवरी. माझे घोंगडे कृष्णागा जतन करी, नागविले थोरी 5 जणी. 360 दसोडी, पदरी औट कोडी रोमावळी. 72 गाठी 16 फुंदणी, घोंगडी दाटणी होत असे. त्रिगुणी दोरिया जाणा, घोंगडे पांघरवी पंढरी राणा. त्याचे घोंगडे त्यासी दिधले, उघडे नामे भक्ती पांघरविले. श्री विठ्ठल. कूट अभंग. एका ब्राह्मणाचे घरी खाण पडिले, 7 चोरी 1 मुसळ नेले. बापुडे ब्राह्मण नागविले, धावून आले ओस गावीचे. ओस गावीचा हनुमंत खोटा, त्याचा बाप जुनाट चोरटा. मारुनी नेतो दाही वाटा, जन चोहटा नागविले. नागविला चोहाटीचा वाणी, आणिक नेली प्रभूची गोणी. शेळी आली लांडगा घेऊनी, गाढव बंदी खानी बोंबलत. एका संन्याशाने कुत्रे खादले, गावच्या खाटका प्रायश्चित्त दिले. बापुडे कुंभार नागविले, डोचके फोडिले म्हातारीचे. आयशा सिद्धांतीच्या खुणा, एक जाणे पंढरी राणा. विष्णुदास नामा करी विज्ञापना, संत प्रेमळ जाणती. मुंगी उमगा ते मुंगी उमगा,
मुंगीचे मुखी त्रिवेणी गंगा, उदकाचे टवळे मसीची माती, अंधारी मुंगीने तेथे लावली ज्योती, अवघे आकाश मुंगिये मागे, मुंगिये संसार सांडिला मागे, विष्णुदास नामा मुंगिये मागे, मुंगिये उमगली खेचर संगे। मुंगीने आकाश कवळिले बाही, तेथे एक नवल वर्तले पाही, मुंगी उमगा मुंगी उमगा, मुंगीचे माथा त्रिवेणी गंगा, मुंगीचे गळा तुळशीचा लोढना, विष्णुदास नामा बोलिला खुणा। समुद्राचे पाणी मुंगी मुखातूनी, काढाया लागोनी श्रम थोडे, केशवाची भक्ती कठीण त्याहुनी, वाया दंभपणी नोहे नोहे, आकाश अंगुळे मापसुये मान, भूमीचे वजन पालडेनी, नामा म्हणे वारा वळूये कदापि, केशवाचे रूपी नव्हे बुद्धी। मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, 17 रांजण भरून गेले, पेले 12 हत्ती, आम्ही लटिकेन बोलू वर्तमान खोटे, लटिके गेले कटके तेथे, गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले, तिचे वाटी एवढे डोळे, शेळी करी घुसळण तेथे, मांजर काढी लोणी, उंदीर गेले देशांतरा, ताके भरल्या गोणी, पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा नाचे, सावज मनी संतोषला, खोकड पुस्तक वाचे, कातणी घरी लग्न लागले, सरडा कणिक कांडी, बागुल वंध्या कण्या परणी, घुबड मांडे रांधी, बाबुळाचे खोडी माशाने केले कोटे, सशाने सिंह ग्राशीला, बेडूक आले लोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐका त्यांची ख्याती, लटिके म्हणतील त्यांचे पूर्वज नरका जाती। आंधळ्याने स्वरूप देखिले नयनी, मुके बहिऱ्या कानी गोष्टी सांगे, कासवीचे दूध दुहिता भरणा, दुहित्याला जाणा हात नाही, वारियाच्या लोथा बांधुनिया माथा, वांझेची आसुता बळीवंता, मुंगीने त्रैलोक्य धरिले तोंडी, नामा म्हणे पिंडी प्रचित आहे। हटकर कुणबी वाट मोडी, रिकामा ब्राह्मण करीतो चाहाडी, गुळे विण शिंपी बोटे चाटी, प्रेमे विणते लिक्षेमध्ये लाटी, जिताची कोष्टी घातला खाचे, प्रेमे विण कुंभार नाचे, लोहार हिवा विण तापे,
सोनारा लागले धापे, नामा म्हणे यातीचे चाळे, दुखणे विण परीट विवळे. 11 लोचन त्याचे 5 मुख, 8 कान देख पुच्छ 2, अरत अखंड निरत प्रचंड, उमाळ उदंड उभा फार. 10 पाय चहू चालत ते जाय, नव्हेत गे माय सावज त्या. नामा म्हणे त्याचा अर्थ करी चोख, पूर्वज पातक लया जाय. 12 हात लुगडे एकची नारी, पालवू घातला खांदियावरी. जाईन त्या गोकुळा पाहीन त्या गोपाळा, तया लागी उता वेळ मन माझे. एका हाती घातला तांबियाचा वाळा, हळदुली वाटुनी सुदले मी डोळा. एकली जाता नोळखे माते, विष्णुदास नाम्यास नेईन सांगाते. राय वढे पाखरू त्रिभुवनी त्याचा फेरा रे, नर आणि नारी तया पाखराचा चारा रे. पिंडामध्ये आहे त्याचा शोध तुम्ही करा रे, मेरूच्या शिखरी त्या पाखराचा थारा रे. येऊनी संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे. 28 योजने तया पाखराचा फेरा रे, 32 मुखांनी ते बाघेत से चारा रे. अहम सभेमध्ये याचा शोध तुम्ही करा रे, 11 लोचन तया चोची असते फारा रे. 21 स्वर्गाहुनी तया पाखराची उंची रे, 7 पाताळा खाली तया पाखराची नीची रे. नेत्रातील बाहुली तया पाखराची नीची रे, उडाले पाखरू 7 सागर घेऊन चोंची रे. ऐसे ते पाखरू दादा आहे सृष्टीवरी रे, मेरू आणि मांदार तया पाखराचे उदरी रे. शिवाचे आसन दादा कवणीये परी रे, पिंडी आणि ब्रह्मांडी म्हणते दशवे द्वारी रे. ऐसे ते पाखरू गोरक्षराये वळखिले रे, पिंडी आणि ब्रह्मांडी मच्छिंद्रनाथे देखिले रे. त्याची निअंग संगे सद्गुरुनाथे दाखविले रे, त्याची आची प्रसादे नामा शिंप्याने गाईले रे. प्रळयाचे काळे ब्रह्मांड जळाले, कोण त्यात उरले सांगा मज. प्रभाते फाकली जाती ते गुंतली, सांग मज खोली स्वरूपाची. ब्रह्मांडाची जेव्हा राख जळून झाली, कोणी ती लाविली अरूप रूपी. विष्णुदास म्हणे सांगा हेची गूढ, नाही तरी मूढ होऊन राहे. मेले जित्यासी सांगे गोष्टी, आंधळे ओवी सुवर्णाच्या गाठी.
पांगुळ लागे पवनाच्या पाठी, बाळका पोटी माय वाढे, थोट्याने धवळार रचियेले, मुके पुराण सांगू बैसले, सवेची बहिरे ऐको ठेले, वेडे हसले शहाणी यासी, आणिक एक नवल सांगू काही, जित वाघ शलभाने भक्षिला पाही, मुंगीने पर्वत उचलिला बाही, माशी करी साही सूर्यासी पै, मृदंगे वाहिला गुरव राणा, वांझेच्या स्तनी संचरला पान्हा, माथा फुले खोनाचे दवणा, जाण सुजाणा न कळेची, मुरकुटे सगळा सागर शोषिला, माशाने पारधी मारिला, सशाने सिंह भोवंडीला, वेदा पुराणा न कळेची, हे तुम्ही म्हणाल उमाने, हे तव उफराटे दृष्टी पाहणे, विष्णुदास नामा म्हणे, अनुभविया खुणा जाणती, नीर समुद्र तो कोण, कोठे क्षीराब्धी आसन, दधी समुद्र कोण्या ठाई, खारा समुद्र कोण्या गृही, रत्न समुद्र तो कोण, कोठे मदनाचे आसन, मन समुद्र कोठे आहे, नामा म्हणे शोधून पाहे, नेत्र नीर समुद्र देखा, क्षीर सत्रावी ओळखा, दधी समुद्र नाकी आहे, खारा शरीरी तो पाहे, नाभी रत्नाकर देखा, माथा मदन ओळखा, नामा म्हणे सांगू काय, मन समुद्र हृदयीर आहे, राधावनीच्या पुत्रास धन बहुत झाले, तो म्हणे आता धर्म करीन, बापाची श्राद्धा आवंतिले ब्राह्मण, एक जेवण सुदामाची, कैसी नागवण आली रे बापा, वेचा परते पाप आणिक नाही, 6 जना ब्राह्मणा सवा शेराचा भात, कढीत हिंग जिरे मिरे बहुत, त्यावरी घातले मुगाचे वरण, येऊ का मरण जेवित्यासी, 6 जना ब्राह्मणा घातले 6 वडे, घाली तारडे उकसा बुकसे, त्यावरी घातले तूप लोण कडे, जाऊ का मढे या जेवित्यांचे, सगळ्या गव्हाची रांधिली क्षीरी, ही एक महामारी आली देखा, त्यावरी घातला साखर गुळ, उठो का पोट शूळ जेवित्यासी, जेवण झाले दही भात आला, तव आत्मा लागला ब्रह्मांडासी, बहुतेक दिवसासी अंतर पडिला, समूळी नागविला म्हणे नामा, उडत लावा देखिला त्याचे घागरी एवढे अंडे, लटिकेन बोलो
वर्तमान गाढे शेळी व्याली व्याघ्र जन्मला मांजरासी 3 डोळे कोहळ्या एवढे मोती आम्ही डोळा देखिले बाभुळीचे खोडी माशाने केले कोटे सशाने सिंहग्रासीला बेडुकाले लोटे आम्ही आलो वरल्या देशात तेथे गाडग्या एवढे राळे उडत मुंगी देखिली तिचे वाटी एवढे डोळे विष्णुदास नामयाने गायली ही जती लटिके म्हणेल त्याच्या पूर्वजासी अधोगती त्रिभुवनाची परी मांडिली शरीरी गोकुळा भितरी उभारिले शेषाची ये दृष्टी मूळ भूमिका चोखटी तेथुनी मूळ सृष्टी आरंभिली मनविंदानी आणि कुंडलणी चतुर्दळापासूनी पवन वेगी टाकुनी पती समया स्वादिष्ठानी मणिपूर पर्यंत तळवट शोभिवंत तेथुनी टाकी तसे नीट कर्मभूमी 12-16 नारी श्रीपती मुरारी हृदय मंदिरी गोपी राजू कनक घाटेवरी 17वी सुंदरी चाले उन्मत्त भारी चंद्रकळा तेथे रोवियेला दारवंटा दावी त्याच्या वाटा जावया वैकुंठा गवळीयासी मृत्युलोकीची या सैवरा आल्या ज्या 14 देखिल्या त्या घरा 4 जणी त्याची पोळिया वाहती मिळून या येती चालती मागुती पश्चिम पंथी अनुहतावरी वाट करुणी नीट विशुद्ध नगरा येती धीट तेथुनी वाट असे नीट दारवंटा तेथुनी जावे ब्रह्मरंध्र कपाटा हिची परब्रह्म राऊळ तेथुनी जाऊ नये पुढारी सांडूनी राया तेथे रवी शशीवरी आणि ब्रह्मरश्मी स्वरूप एकांत ओवरी आहे अमूप विष्णुदास नामा सांगे निर्वाणीच्या खुणा अनुभवी तोची जाणे येराचो जवणा श्री विठ्ठल खेळिया नव्हे तेची कैसे झाले रे खेळिया नाही तेची दिसू लागले रे अरूप होते ते रूपासी आले जीव शिवनाम पावले रे आपलीच आवडी धरून खेळिया आप आपणा ते व्याले रे जोपना कारणे केली एक बायको तिने एवढे वाढविले रे ऐक खेळिया तुझ सांगितले ऐसे जाणून खेळ खेळे रे ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले ते 12 वर्षे लपाले रे कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले रे 6 तोंड्या एक शंभूचे बाळ त्याने बहुतची बळ आथिले रे खेळ खेळता दगदगी व्याले ते कपाट फोडून गेले रे
चहू तोंड्याचा पोर ऐकणार याही जाण, तो खेळिया माझी आगळा रे. कुचाळी करुनी पोरे भांडवी, आपण राहे वेगळा रे. गंगा गौरी दोघी भांडवी, संभ्यासी धाडिले रानारे. खेळ खेळे परी डाईन सापडे, तो एक खेळिया शहाणा रे. खेळिया माझी हनुम्या शहाणा, न पडे काम व्यसनी रे. कामची नाही तेथे क्रोधाची कैचा, तेथे कैचे भांडण रे. रामागड्याची आवडी मोठी, म्हणून लंके पेने रे. यादवांचा पोर एक गोप्या भला, तो बहुतची खेळ खेळला रे. लहान थोर अवघे मारिली, खेळची मोडून गेला रे. ऐसे खेळिये कोट्यान कोटी, गणित नाही त्याला रे. विष्णुदास नामा म्हणे वडील हो, पहा देही शोधून रे. संसार घन घन दाट, कै होईल शेवट जातियाचा. जीव हेची जाते कर्म हाची खुंटा, ओढीते बरवंटा चौघी जणी. जाता वैरू वैरणे, जव आहे लहाणे. जाता जाई जणे जाईल जाणा, एकोत्तरशे कौरव वैरीले वैरणा. पाचा पांडवा जाणा तेची झाले, नळनीळ मांधाता वैरी येले जाता. निमिष न लागता पीठ झाले, संसाराचा ओढा ओढितान ओढे. बैस पैलकडे लावी हात, नामा म्हणे विठोबा दिनाचे माहेर. सदा पंढरपूर गाऊ गीती. स्त्री गर्वार पती उदरी, पतिव्रता पण साजेती नारी. अबला खेळवी मोहे, कडिये घेवो देतसे पाहे. समस्ती मिळोनी पाळना घातला, विष्णुदास नामयाने अनुभव गाईला. रावणा मारून माझे माय गे, विभीषण लंकेस स्थापिलास काय गे. अयोध्येसी आलीस काय गे, माझे हृदय मंदिरी राहे गे. विठ्ठल माये गे, रुसूनी आली रखुमाबाई गे. तिच्या मागे तू धावलीस काय गे, संगे घेऊन या गोपाळ गाय गे. मम हृदय मंदिरी राहे गे, सत्य राधिकेचे पायी गे. सोडूनी द्वारकेचा ठाव गे, आलीस काय गे. माझे हृदय मंदिरी राहे गे, धन्य पुंडलिक भक्त माय गे. त्याने विटेवर उभा केला काय गे, नाम म्हणे माझे माय गे. माझे हृदय मंदिरी राहे गे.
योगी ब्रह्मचारी सिद्ध ब्रह्मज्ञानी ते तो तुझ कोणी न येती कामा कोंडून इंद्रिये बैसती समाधी हळूच तुझ्यापदी झेपावती एवढे विश्वरूप नाही ऐसे केले सकळ होऊन ठेले आपणची ऐशियाचा विश्वास न धरीसी देवा नाम तुझ केशवा विनवीतसे श्री विठ्ठल खल दुर्जनास उपदेश दुर्जनाची बुद्धी ओखटी दारुण आपण मरुण दुजा मारी माशी जाता पोटी मेली तेची क्षणी प्राण्याऊ कवूनी कष्टी करी दीपकाची ज्योती पतंग नासला अंधार पडिला जनामध्ये तैसा नैसर्गिक स्वभाव दुष्टांचा शेखी ज्याचा त्यासी फळा येतो झाली सज्जनाची संगती कदापि जाईना तथापि त्याची क्रिया सहज मळले धुता शुद्ध होय बिबयाचा काय डाग जातो वज्रही फुटेल नभही तुटेल भला तो होईल ऐसा नव्हे नामा म्हणे कुंभ पाकीचा तो धनी तयासी भल्यांनी बोलू नये दुष्ट तो दुर्जन दुरीच धरावा संगन करावा पापियाचा सर्पाचे पिले साने म्हणूनी पोशिले त्यासी पान दिधले अमृताचे नव्हे ते निर्विशन संडी स्वभाव गुण घेऊ पाही प्राण पोसी त्याचे विष्णुदास नामा सांगतसे युक्ती विवेक हा चित्ती दृढ धरा समर्थासी करी क्रोध हे अहंता अखंड ममता मानी सदा आपुले आपण व्यर्थ सांगे स्तुती वडिलांची कीर्ती भोग सांगे वमन झालिया संचितसे अन्न काय तो दुर्जन भाग्यहीन नामा म्हणे जाणे असता शरीरी जातो यमपुरी भोगावया कोळशाशी दूध मर्दोनिया धूता न पावे शुद्धता कोणी काळी दुर्जनासी तैसा बोधिता परमार्थ नवजायेची स्वार्थ जाण त्याचा सुकराचे परी नेणती मिष्टान्न विष्टाते भक्षण करिताती मोहियले प्राणी सर्वत्र असता काय सांगू आता नवलाव नामा म्हणे तया न होयची मोक्ष येऊनी पद्माक्ष केवी भेटे वेडिया उपचार गाढवा गुऱ्हाळ म्हैसिया बिराड पुष्पवनी पद्मासनी केवी कुंजर हो बैसे कोडिया न दिसे चंदन बरवा तैसा नभे देव मूर्ख जनांच्या भक्ती भल्याचा विरक्ती ज्ञान वारा शेळीस उस कळकटिया सुदिवस
सुकरा प्रतिरस आंबियाचा, दर्दुरा क्षीरपान त्रिदोषिया मौन, मद्यपिया मन स्थिर नव्हे, नामा म्हणे हरी सबाह्य भरला, भरोनी उरला दाही दिशा. थिल्लर ते नेणे सागराचा अंत, मुंगीस अग्नीत रिघ नाही, श्वान काय जाणे मेरूचे प्रमाण, कोसळल्या गगन नकळे त्यास, अंध काय जाणे कैसा उगवे दीन, पाषाण पर्जन्य नकळे जेवी, देहवंत जीव काय जाणे देव, नामा म्हणे भाव काय तेथे. जाळे टाकिले सागरी, उदक नयेची चुळ भरी, तैसे पापियाचे मन, ज्या नावडे हरी कीर्तन, सावजी केला कोल्हाराव, तो नसंडी आपुला ठाव, गाढव गंगेसी न्हाणीले, पुढती लोळू ते लागले, श्वान बैसविले पालखी, वरती मान करुनी भुंकी, नगर नावडे विखारा, दर्पण नावडे नकट्या नरा, पती नावडे शिंदळी, जाय परपुरुषा जवळी, नामा म्हणे बा श्री हरी, कोड्या नावडे कस्तुरी. जयाचे उदरी जन्मला जो नर, पीडितया थोर सर्व काळ, मानिली अंतरी सखी जीवलग, आत्महत्या मग घात करी, मानी ना तो भक्ती भ्रष्ट आचरण, दोषी नारायण सदोदित, नामा म्हणे ऐसे पातकी चांडाळ, बुडविले कुळ 42. अभक्ताचे स्थळी भ्रांताची संगती, परदारा चित्ती परनिंदा, नेणे भूत दया शांतीचे लक्षण, कार्याकारण बोलतसे, हरिचिया दासा करीती मत्सर, करी निरंतर द्वेष बुद्धी, नामा म्हणे व्यर्थ पेटला पर्वत, नेणे अपघात सोये पावे. विषया संगे रात्री जागे, हरी कीर्तनी झोप लागे, काय करूया मनासी, नाठवेची ऋषिकेशी, दिवसा व्यापार चावटी, रात्री कुटुंब चिंता मोठी, नामा म्हणे का आलासी, भूमिभार जन्मलासी. मूर्ख बैसले कीर्तनी, नकळे अर्थाची करणी, घुबड पाहे भलतीकडे, नाईके नामाचे पवाडे, पाहू इच्छी परनारी, चित्तपाद रक्षावरी, नामा म्हणे सांगू किती, मूढ सांगितली नाही कती. कथे बैसोनी उठोनी जाती, खर होनी फिरती, नाम नावडे नावडे, संग वैष्णवांचा न घडे,
नामा म्हणे सांगो किती, पूर्वजासहित नरका जाती। राजसी तामसी जे गाणे, तोडी ताल मोडी मान, ख्याल गाये कंपस्वर, रिझवी दात्याचे अंतर। हे तो प्रीती धनावरी, अर्था अनर्थ तो करी। नामा म्हणे हा शास्त्रार्थ, अर्थ तोची होय स्वार्थ। हरी कथा ऐकता अन्य पै गोष्टी, निधान त्या दृष्टी अंतरले। घडी घडी प्रेम अंतरून द्यावे, सावधान व्हावे राम नामी। या परी स्वहिती ठेविले लक्ष, ते पावती मोक्ष म्हणे नामा। पोटासाठी जरी करी हरी कथा, जनरंजविता फिरतसे। तेने घात केला 71 शतकुळांचा, पाहुणा यमाचा श्रेष्ठ थोर। द्रव्याची आशे हरी कथा करी, तया यमपुरी नित्यवास। नामा म्हणे ऐसे होत जे रे कोणी, ते नर नयनी पाहू नये। शिकला ते गाणे राग आळवण, लोकारंजवण करावया। भक्ताचे ते गाणे बोबडिया बोली, तेही विठ्ठली अर्पियली। बोबडिया बोली जे कोणी हासती, ते पची जेती रौरवी। नामा म्हणे बहुत बोलो आता काही, विठोबाचे पाय अंतरती। अहंकारे अथिले ऐसे जे शरीर, ते जाणा मंदिर चांडाळाचे। आपुलिया मुखे सांगे पंढरीनाथ, नव्हे होतो भक्त सत्य जाणा। नाम विटंबिती संतासी हासती, ते मूर्ख म्हणिजेती सर्प पिली। तयासी लक्ष्मी वल्लभ सांगे उपदेश, नामा विष्णुदास विनवितसे। हरिभक्ती आथिले ऐसे ते उत्तम, येरते अधम अधमाहुनी। हरिभक्त सप्रेम तेची तैसे नाम, येरते अधम अनामिक। नामा म्हणे जया नाही हरी सेवा, ते जितची केशवा प्रेत जाण। ओढाळते सुणे बैसे विहिरणी, तेथे काय गुणी प्रगटेल। देव खादले ते काय करी जाणा, सर्व अवगुण तयापासी। अवघी संतती कावळे पोशिले, जाऊनी बैसले विष्टेवरी। भुजंगाचे मुखी अमृत घातले, फिरोनी पाहिले विषमय। नामा म्हणे ऐसे अभक्त निर्लज्ज, त्यासी केशिराज उपेक्षील। आपुली करणी न विचारी मनी, वाया काय ठेवूनी बोल देवा। खाटकी जो चेपी पशुची नरडी,
अवचिता करंगळी सापडली, मेलो मेलो म्हणून गडबडालोळे, परी कापी गळे आठविना, आपुले म्हणून विव्हळतसे, खदा खदा हासे दुसऱ्यासी, वाट पाड्याचे घर खाणुनी घेतले, जितुके मिळविले तितुके नेले, आपुले नेले म्हणून खळखळा रडे, परी घेता दरवडे आठविना, सोनाराचे घरी पडिले से खाण, चोरिले सुवर्ण तेही नेले, आपुले नेले म्हणून मोकली तो धाया, ठकविल्या आया बाया ते आठविना, तराळाचे घरी आला से जेव्हा, म्हणतसे देवा काय करू, दुसऱ्यासी मागता परम सुख वाटे, आपण देता फुटे काळीजते, जन्मवरी पोशिले लेकुराचे परी, हाती घेऊन सुरी उभा राहे, गर्दन सुळी देता म्हणे काय केले, पुढल्यासी मारिले आठविना, नामा म्हणे विष्णुदास ऐसे जे निर्लज्ज, त्यासी पंढरीराज केवी भेटे, खाटिकाप्रमाणे करीसी व्यापार, मनी निरंतर धरोनिया, दुष्ट दुराचारी दुर्बळ घातकी, परम पातकी दुष्ट बुद्धी, अपमानी आशा धन मिळविसी, अंती नरकासी जासी जाण सत्य, नामा म्हणे जाण करू मोटाळे, जाऊन या लोळे विष्टे माझी, जो का करी संत निंदा, त्यासी दंडावे गोविंदा, करी संतासी पाखंड, त्याचे करावे त्रिखंड, निंदक दंडावे दंडावे, नेऊनी अंधारी कोंडावे, नामा म्हणे सांगेन एक, निंदक श्वानाचे ते लोक,